नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, विजन ऑफिसर या फ्री लर्निंग एज्युकेशनल प्लॅटफॉर्मवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजपासून आपण अंकगणित या विषयावरती एक सिरीज सुरू करत आहोत. जे विद्यार्थी MPSC, पोलीस भरती, आरोग्य भरती, सरळ सेवा भरती तसेच तलाठी या परीक्षेची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी अंकगणित म्हणजेच बेसिक मॅथ्सचे लेक्चर सिरीज सुरू करत आहोत. यामध्ये सर्व गणिते आपण ट्रिकनुसार सोडवणार आहोत. एक आठवड्यापूर्वी आपल्या चॅनलवरती एक पोल घेतला होता. खालीलपैकी कोणत्या घटकावर व्हिडिओ सिरीज बेसिकपासून पाहायला आवडेल. त्यामध्ये 37% MPSC प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर ॲनालिसिस याला मत दिलेलं आहे आणि 34% विद्यार्थ्यांनी अंकगणित व बुद्धिमत्ता ट्रिकनुसार याला मत दिलेलं आहे. त्यामुळे आपण अंकगणित ही सिरीज आपण ट्रिकनुसार सुरू करत आहोत. तसेच 93% विद्यार्थी व्हिडिओ पाहतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. माझी सर्वांना विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून येणारे सर्व क्वालिटी व्हिडिओज घर बसल्या तुम्हाला पाहता येतील. चला तर मग सुरू करूया आजचा व्हिडिओ. बेसिक मॅथ्स लेक्चर सिरीजमध्ये आपण काय पाहणार आहोत बघा. पहिल्यांदा फास्ट कॅल्क्युलेशन ट्रिक्स पाहणार आहोत की ज्यामध्ये कॅल्क्युलेशन कशा पद्धतीनं फास्ट करायचं जेणेकरून एक्झाममध्ये आपण कमी वेळेत जास्तीत जास्त क्वेश्चन सॉल्व करता येतील. त्यानंतर सिम्प्लिफिकेशन म्हणजेच सरळ रूप द्या. यामध्ये फास्ट कॅल्क्युलेशन ट्रिक्स यूज करून हे गणिते आपण सहज सोडवणार आहोत. त्यानंतर संख्या व संख्या प्रकार, यामध्ये कोणत्या कोणत्या संख्या आहेत आणि त्याचे प्रकार काय आहेत. यामध्ये मागील वर्षी जे काही प्रश्न विचारलेले आहेत ते आपण ट्रिकनं कसं सोडवणार आहोत हे पाहणार आहोत. त्यानंतर विभाज्यतेच्या कसोट्या, वेगवेगळ्या विभाज्यतेच्या कसोट्या यामध्ये आपण पाहणार आहोत, जेणेकरून यावरती जर प्रश्न विचारला तर ते आपण ट्रिकनुसार कसं सोडवायचं ते यामध्ये आपण पाहणार आहोत. त्यानंतर लसावी व मसावी, कमी वेळेत लसावी व मसावी कसे काढायचे हे बेसिकपासून आपण पाहणार आहोत. पुढचं आहे वयवारी, विदाऊट युजिंग पेन अँड पेपर म्हणजेच पेन आणि पेपरचा यूज न करता वयवारीवरील प्रश्न सहज आपण ट्रिकनुसार सोडवणार आहोत. त्यानंतर गुणोत्तर व भागीदारी, गुणोत्तर व भागीदारीमध्ये जे काही प्रश्न आहेत ते आपण ट्रिकनुसार सोडवणार आहोत. पुढचं आहे सरासरी, सरासरीसाठी एक सेपरेट मेथड आपण यूज करणार आहोत की ज्याला डायग्राम मेथड म्हणतो. ती डायग्राम मेथड काय आहे की ज्या डायग्रामने आपण कोणतेही सूत्र न वापरता सरासरीवरील प्रश्न सहज आपण सोडवणार आहोत. पुढचं आहे टक्केवारी, यामध्ये पण आपण कोणतेही प्रश्न हे पूर्ण कॅल्क्युलेशन न करता थोड्या कॅल्क्युलेशनने यावरचे गणिते सोडवणार आहोत. त्यानंतर सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज, या दोन्ही ह्याच्यामध्ये आपण कोणताही फॉर्म्युला न यूज करता सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याजवरील गणिते ट्रिकनुसार सोडवणार आहोत. कोणत्याही पद्धतीचे यावरती क्वेश्चन फिरवून जरी विचारले तरी तुम्हाला ते सॉल्व करता येतील. पुढचं आहे नफा तोटा, यामध्ये पण आपण 4-5 फॉर्म्युले आपल्याला यूज करायचे आहेत की जे बेसिक फॉर्म्युले आहेत ते जर माहीत झाले तर तुम्हाला नफा आणि तोटा यावरील प्रश्न सहज सोडवता येतील. पुढचं आहे सूट, कमिशन व दलाली, यावरील प्रश्न ट्रिक्सनुसार कशा पद्धतीनं सोडवायचं आहे ते पाहणार आहोत. पुढचं आहे वेग, वेळ, अंतर, यामध्ये पण आपल्याला एकच फॉर्म्युला यूज करायचा आहे, वेग बरोबर अंतर भागिले वेळ. या फक्त एका फॉर्म्युलाचा यूज करून आपण सर्व उदाहरणे ट्रिकनुसार सोडवणार आहोत. त्यानंतर रेल्वेवरील प्रश्न, यामध्ये पण आपल्याला काही मोजकेच फॉर्म्युले यूज करायचे आहेत. ते फॉर्म्युले यूज केल्यानंतर यावरील प्रश्न आपण सहजपणे सोडवू शकतो. पुढचा आहे बोट, जहाज, होडीवरील प्रश्न, यामध्ये पण आपल्याला 4 फॉर्म्युले यूज करून हे सर्व गणिते आपण ट्रिकनुसार सोडवणार आहोत. पुढचा आहे काळ, काम आणि वेळ, यामध्ये पण काही फॉर्म्युले यूज करून आणि लसावी हा कन्सेप्ट यूज करून यावरील गणिते आपण सहज ट्रिकनुसार सोडवणार आहोत. एकदम कमी वेळेत यावरील गणिते आपल्याला सोडवता येतील. त्यानंतर आहे टाकी, हौदवरील प्रश्न. जर तुम्हाला काळ, काम आणि वेळ हे जर समजलं तर ते आपल्याला टाकी व हौद यावरील प्रश्न सहजपणे सोडवता येतील. त्यानंतर आहे त्रिकोणमिती. त्रिकोणमितीमध्ये वर्तुळ, चौरस, त्रिकोण, चौकोनाचे प्रकार, गोल,
व अर्धगोल यावरील सर्व प्रश्न आपण सूत्रांचा यूज करून ही गणिते कशा पद्धतीनं कमी कॅल्क्युलेशन यूज करून कसे सोडवता येतील ते यामध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि विजन ऑफिसर या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकनला प्रेस करा जेणेकरून येणाऱ्या नवीन सर्व व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल.